Good morning. Good morning, sir. Good morning, Good sir. morning, sir. Okay. सो अभ्यास कसा चालू आहे सगळ्यांचा? Okay, just in next lecture, I think you had a study about the sampling techniques, right? Now, can anybody tell me some example of sampling which we done in our day-to-day life? बुक मधले नाही, डे टू डे लाईफ मध्ये मी सॅम्पलिंग कुठं कुठं करतो ह्याचं कधी लिस्ट आउट केलंय? Can anybody? Anything? But it should be in real life. सर ते पूर्वी करायचेच नाही की भात शिजला Sorry? बघायला त्यामधला थोडा भातच चेक केला जायचा म्हणजे आता Okay, नाही भात. करत आपण पण पूर्वी करायचं. ओके, अजून काही? एनिथिंग एल्स? एनिथिंग? अजून खूप सारे आहेत. आपण ड्रेस सिलेक्ट करत असताना सॅम्पलिंग करतो का? येस सर. हो. पेन परचेस करत असताना सॅम्पलिंग करतो का? हो. ओके. मग आता ह्याच्यामध्ये सिस्टमॅटिक कुठले आहेत, स्ट्रॅटिफाईड कुठले आहेत, सिम्पल कुठले आहेत, हे थोडस आपण जर विचार केला तर ते मॉडेल्स आपल्याला कळतील आणि ते एकदा मॉडेल्स कळले ना त्यात काहीही अवघड नाहीये. ओके, सो आणि रिअल लाईफ मध्ये बऱ्याचशा ठिकाणी आपण त्याचा उपयोग नेहमी करतो, नेहमी. ओके, अँड सो टुडे we are going to start with our syllabus, but only thing is that let me first, so I think a word file is visible to you. येस सर. So in this word file a syllabus is there. So this unit, what is that? A linear model. Okay, we are going to look at in a afterwards. Okay, first what we are going to cover is second unit, third unit and fourth unit, because these are linked with each other. Okay, हा totally it is kind of something म्हणजे म्हणतो ना प्रवाहातला वेगळा आहे. So we will learn unit 1 afterwards. We will start with unit 2 so that we will gain the knowledge in a more efficient way. Okay, so we are going to start with ANOVA one-way classification, two-way classification, with interaction and without interaction. Okay, so before that I would like to know what is interaction. In statistics, what you understand by interaction? Can anyone? इंटरॅक्शन इफेक्ट म्हणजे काय? फॅक्टोरियल डिझाइन मध्ये आपण शिकलो इंटरॅक्शन इफेक्ट. फॅक्टोरियल झालंय ना. सो व्हॉट इज इंटरॅक्शन इफेक्ट? सी, आता समजा दोन ट्रीटमेंट आहेत वेट लॉस होण्यासाठी. सपोज the yij is a weight loss. Okay,
म्हणजे जो आपण युजली मॉडेल तयार करत असताना YIJ इज इक्वल टू म्यू प्लस अल्फा YIJ असं काहीतरी लिहितो ना, प्लस एप्सिलॉन किंवा ई. सो YIJ इज द आउटकम रिस्पॉन्स व्हेरिएबल. ओके, जे आपण मेजर करत असतो तो काय वेट लॉस आहे. ओके, म्हणजे वेट लॉस होतोय की नाही हे आपण मेजर करतोय. मग त्यासाठी दोन ट्रीटमेंट दिलेले आहेत. समजा एक युजली आपण रिअल लाईफ मध्ये पण तसंच करतो. एक ट्रीटमेंट जो आहे, मी काहीतरी एक औषध घेतोय, दॅट इज समथिंग कॉल्ड एज ड्रग और समथिंग कॉल्ड एज ट्रीटमेंट इन आवर केस. मग ड्रग जे आहे ते, आणि कधी कधी आपण स्पेशल डाएट. ओके, हा असे दोन ट्रीटमेंट आहेत वजन कमी करण्याचे इन जनरली रिअल लाईफ मध्ये किंवा आपण जनरल प्रॅक्टिस करत असताना. सो वजन कमी होत आहे, एखादा औषध घेतल्यामुळं किती कमी होत आहे हे फाइंड आउट करायचं असतं. ओके, मी डाएट मेंटेन केल्यामुळे किती वजन कमी होतं हे पण मी फाइंड आउट करू शकतो. तर इंटरॅक्शन इफेक्ट काय झालं, तर एखाद्या ग्रुपला जर मी दोन्ही देत असेल, काय औषध पण देतोय आणि डाएट पण फॉलो करायला लावतोय, मग इथं दोन गोष्टी, दोन ट्रीटमेंट एकत्र इफेक्ट आपण जेव्हा बघतोय, when we are looking or finding the mixed effect of two or more treatments together, that is something called as interaction effect. ड्रग इंटरॅक्शन असतं मॅक्झिमम. हा ऍक्च्युली इंटरॅक्शन हा शब्द जो आहे तो ड्रग इंडस्ट्रीमधनं आपल्याला मिळालेला आहे. ड्रग इंटरॅक्शन म्हणजे आपण कधी ऐकतो बघा की 2-3 औषधं खाल्ल्यामुळं त्याला साईड इफेक्ट झाले. ओके, कधी कधी औषधं जे असतात ते कॉम्बिनेशन मध्ये येतात. म्हणजे ते ड्रग जे आहेत, दोन वेगळे ड्रग जेव्हा आपण एकत्र घेतो, कधी कधी ते खूप इफिशियंट ठरतात. ओके, सो तो इंटरॅक्शन इफेक्ट, दोन गोष्टी एकत्र आल्यामुळे कुठला परिणाम होतोय, दॅट थिंग इज समथिंग कॉल्ड एज इंटरॅक्शन इफेक्ट. ओके, नाव we will come to our syllabus. Okay, we will look at the first, what is analysis of variance. Okay, analysis of variance in statistics. The best way of learning to understand the title of that concept. प्रत्येक टायटल जो आहे ते टायटल असंच ठेवलेलं नाहीये. ओके, मला आवडतं म्हणून ठेवलेलं नाहीये. ओके, इट हॅज इट्स ओन मीनिंग. सो analysis of variance, we are analyzing what? We are analyzing the variance concept. So first thing we should understand, what is variance then? What is variance? Can anybody? See, we learn statistics by assuming that we know it. Okay, but when time come to explain it, we don't have any example or proper explanation. Okay, if I ask somebody what is standard deviation, or if I ask what is mean, average, your answer is sum of all observation divided by number of observation is the mean. Okay, very good. Actually that is the formula of mean. So what is exactly meaning of average, arithmetic mean? What is meaning of mode? जेव्हा मोड व्हॅल्यू माझ्या समोर येतं तर मला काय इन्फॉर्मेशन देतं. जेव्हा माझ्यासमोर स्टँडर्ड डेव्हिएशन माझ्या समोर येतं एक नंबर मध्ये, फॉर एक्झाम्पल ग्रुप ऑफ स्टुडंट, ओके, एज हॅव्हिंग द स्टँडर्ड डेव्हिएशन ऑफ 10 kg, then what information I am getting out of it? मी तुम्हाला एक उदाहरण देतो की सपोज देयर इज अ 30 स्टुडंट्स आर देयर, सॅम्पलिंग, सिंपल रॅन्डम सॅम्पलिंग केलं मी, and I took the measurement of their weights, and their average weight is found to be 50 kg, and their standard deviation is found to be 10 kg. Then what is the information you are getting out of this? You are saying, you can't say that okay, average तर त्यांचं mean जे आहे ते 50 आहे आणि standard deviation जे आहे ते 10 आहे. Out of this, what information you are getting, what interpretation you are getting? That is the important thing. So before starting the analysis of variance, one should understand what is the variance. So can you explain, anyone, what is
your understanding of variance. Suppose I am taking the interview and I am asking you, okay, what is the variance? Tell me, what is the variance? So what is your answer? Amount of spread, very good. Amount of variability, very good. So what is exactly mean by spread? That you have to explain. Tell me, what is that? Why we need to find out sources of variations? What is the use? Because हे बघा, हे पहिली गोष्ट काय माहिती का, if I am teaching analysis of variance or introducing the analysis of variance first time to you, then it is my responsibility कि I have to explain everything. But it is a great opportunity for me कि you are learning ANOVA second time. Is it right? You are learning ANOVA second time, right? Yes or no? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Very good. Now then it is your responsibility to explain me what is variance, what is the difference between standard deviation and variance, why square root is taken to find out standard deviation. Why? कसं एक्सप्लेन करणार मला ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे की सपोज तुम्हाला इंटरव्ह्यू विचारलं की ओके व्हॉट इज व्हेरियन्स सो यू विल से समथिंग इट इज अ मेजर्स ऑफ dispersion, spread, variation. So what is variation, what is spread, what is dispersion, as it is defined Sir, in आपण difference definition. हा तर आपण डिफरन्स बोलू शकतो का व्हेरियन्स काढतो मीन्स जे ज्याच्याविषयी difference आपण from what? कंपॅरिझन म्हणजे जे आपण एक्सपेरिमेंट करतोय तर त्याच्यामध्ये समजा दोन्हींचं कंपॅरिझन करतोय तर त्याच्यामध्ये त्या दोघांमध्ये किती डिफरन्स येतोय हे चेक करणे. No. Variant describe how much random variable differs from its expected value. Its expected value, okay. Or is it, we can say that how much variance from center or how much they are spread from center, that is something called as variance or dispersion. सेंटर पासनं स्टँडर्ड पासनं किती लांब जात आहेत प्रत्येक व्हॅल्यू ऑन अन ऍव्हरेज किती लांब जातोय, that is something called as spread. Is it right? That's why we are taking xij minus Yes, sir. y x bar square divided by n. Actually, when we are talking about the variance or the spread, in the sense that how much on an average each observation is going away from the mean value. Is it right? Deviation taken from mean. सेंट्रल व्हॅल्यू पासन ऑन अन ऍव्हरेज प्रत्येक व्हॅल्यू किती डिस्टन्स वर बसलेला आहे किंवा स्प्रेड झालेला आहे किंवा व्हेरिएट झालेला आहे, दॅट अमाउंट इज समथिंग कॉल्ड ॲज measures of dispersion. Okay, wait, I have one ppt. Okay, so just I will revise the concept of standard deviation. Wait for 1 minute, I just open that ppt in a fraction of second. Okay, very good ppt actually. कुठे गेलं? Okay, wait a minute, एकच minute. So first we have to understand that thing. So in ANOVA, what we are doing, we are just finding or calculating the amount of variation, that is the difference from central value, because central value or the measures of central tendency is considered as a standard one. ओके, आणि ते स्टँडर्ड पासून किती आपण डेव्हिएट होतोय, स्प्रेड होतोय, that amount is estimated every time. That amount is estimated every time. So that's why first it is very important. एक minute.
So it is very important to understand एकच मिनिट पीपीटी ओपन करतोय आणि मग स्क्रीन शेअर करतो. कारण मी एनोवात काय करतोय तर आय एम जस्ट टेकिंग द डेविएशन फ्रॉम सेंटर. I am measuring the how much deviation from overall mean, group mean or treatment mean. Okay, and that expression is something called as sum of square. Okay, or mean sum of square. So all these things we can understand with help of when we clear our idea about the variation or sources of variation, म्हणजे dispersion. ओके, सो त्यासाठी एकच मिनिट मी एक पीपीटी ओपन करतोय. त्या पीपीटी मध्ये मला लिहायची गरज नाहीये, डायग्रामॅटिकल एक पिक्चरोटिकल प्रेझेंटेशन आहे. सो ॲनिमेशन आहे ते एका प्रकारचं. सो यू विल अंडरस्टँड व्हॉट इज द standard deviation or what is the variance immediately. Okay, and then we will start with, कारण ANOVA मध्ये मी काही करत नाहीये, मी फक्त आणि फक्त variance calculate करतोय. And if I don't know what is the exact meaning of variance, then it will be kind of again building our knowledge without any. ओके, एकच मिनिट. ओके, बघूया. सध्याला ती पीपीटी सापडत नाहीये, सो वेळ घालवण्यात काही अर्थ नाहीये. ओके, ओके, मी ती पीपीटी हुडकून ठेवतोय. त्यामध्ये आपण एक ॲनिमेशन टाईप स्टँडर्ड डेव्हिएशन आणि व्हेरियन्स एक्सप्लेन करायचा प्रयत्न केलेला. तो जनरली आता मी ओरली सांगतोय थोडं, की when we are talking about the amount of variance, so we are generally estimating the amount of spread from center. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज सेंटर पासन प्रत्येक व्हॅल्यू किती लांब लोकेट झालेली आहे किंवा स्प्रेड झालेली आहे. ओके, दॅट अमाउंट वी आर कॅल्क्युलेटिंग अँड दॅट value is on an average deviation taken from mean. म्हणजे on an average spread from mean in the sense central value, mean in the sense a central value. Okay,
सो पीडीएफ दिसतंय का? हॅलो, नाही सर. पीडीएफ दिसतंय का? नाही सर. नाही. नो सर. नाही सर. एकच मिनिट हा.
Hello. हॅलो. हा सर. हा एकच मिनिट. हा स्क्रीन शेअर करतोय तो टेक्निकल प्रॉब्लेम येतोय मला. Is it visible now? No, sir. आता दिसतोय का? मला स्टॉप शेअरिंग दिसतोय इकडनं. नाही दिसत सर. हॅलो. काय चाललंय?
हॅलो, हॅलो, हा सर. येस सर. येस सर. आता तरी झालंय का नाही? हा येस सर. सर, विजिबल आहे. होय सर. स्क्रीन शेअर झालंय का आता तर? हा, हो सर झाले. हो सर. आज काहीतरी ग्रह चांगले नाही आहेत माझे स्टॅटिस्टिकली. ओके, एनिवे वी विल कंटिन्यू. जेवढं वेळ 2-3 मिनिट, आय थिंक 11 वाजेपर्यंत असतं ना लेक्चर. हो सर. हो. हो सर. ओके, हो सर. सो वी विल कंटिन्यू. 11 वाजेपर्यंत आपण कंटिन्यू करूया. मी अनालिसिस ऑफ व्हेरियन्स फक्त एवढं लक्षात ठेवा. At every step, we are trying to analyze what are the various sources of variations. Okay, and we are trying to measure the amount of variation. म्हणजे प्रत्येक सोर्सेस मधनं किती व्हेरिएशन येत आहे हे आपण मेजर करायचा प्रयत्न करतोय. आणि व्हेरिएशन म्हणजे काय, स्टँडर्ड पासून ऑन अन ऍव्हरेज प्रत्येक मेजरमेंट किती लांब जात आहे हे मेजर करणं म्हणजे व्हेरियन्स आहे. ओके, सो अनालिसिस ऑफ व्हेरियन्स हा टर्म आला कधी ते आपण आता बघणार आहोत. द टर्म अनालिसिस ऑफ व्हेरियन्स वॉज इंट्रोड्युस्ड बाय प्रोफेसर R.A. Fisher. Okay, so in last lecture also I told you, all of you, ki try to learn about the statistician life, their bibliography or their biography, we can say. Try to read out. Okay, they are very interesting personalities and they did all things very smooth. ओके, सो त्यांचं स्ट्रगल कसं होता, त्यांचा लाईफ कसं होता, तेव्हाचं लाईफस्टाईल कसं होतं हे सगळं जाणून घेणं थोडंसं गरजेचं आहे. सो इन 1920s, now it almost 100 years. Okay, the 100 year before the analysis of variance is proposed, but still in advanced industry at present industries, at present research, it is one of the important tool. Okay, so 100 वर्षापूर्वी इन्व्हेंट झालेली गोष्ट आजही आहे तशी चालते. ओके, आहे तशी म्हणण्यापेक्षा त्याचं इम्पॉर्टन्स दिवस वाढतच चाललंय. सो तुम्ही विचार करू शकता. नाव ऍक्च्युली ही इन्व्हेंटेड अनालिसिस ऑफ व्हेरियन्स टू डील विथ सम ॲग्रोनॉमी डेटा. म्हणजे ऍग्रिकल्चरल जे काही रेकॉर्ड्स होते, एक्सपेरिमेंट होते, ते डील करण्यासाठी किंवा त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी अनालिसिस ऑफ व्हेरियन्स जे आहे ते इन्व्हेंट केलं, म्हणजे त्याचा शोध लावला. पण व्हाय always you found ki in statistics there are only example of agriculture or some gambling kind of thing? Because when these all statistical theories are invented, at that time only one biggest industry was there, and that is something called as agriculture. Okay, and apart from agriculture, the most of the people, for the sake of time pass, for the sake of entertainment, or for the earning, okay, the people who don't want to earn from agriculture, they are entering into the field of gambling. Okay, but they are having a huge mindset. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट, सॅम्पलिंग, हे जर सगळे जर मी उदाहरणं बघितले तर ह्याच्यामध्ये ऍग्रिकल्चरल तुम्हाला सगळ्या पुस्तकांमध्ये उदाहरणं मिळतील. कारण त्यांचा शोध जो आहे त्या ऍग्रिकल्चर इंडस्ट्रीला डेव्हलप करण्यासाठीच झाला. पण कालांतराने दे स्टार्ट युझिंग दिस ऑल फिशर्स ऑल ऍप्लिकेशन्स इन द डिफेन्स फर्स्ट, म्हणजे आर्मीमध्ये ते यूज केले गेले वर्ल्ड वॉर मध्ये वगैरे. And then it is start implemented in industries, various industries. Okay, now in clinical research, if you want to compare 2 or more drugs or two or more any treatments, then you don't have any option to conduct the analysis of variance. Analysis of variance सोडून तुम्हाला ऑप्शनच नाही आहे. Now variation is inherent in nature. Okay, इनहरंट नेचर म्हणजे तो एक रॅन्डम प्रकारची गोष्ट आहे, ती असं कन्फर्म किंवा सरळ चालतो अशातला बघ नाहीये, तो रॅन्डम आहे. ओके, इट हॅज नो पॅटर्न.
Okay, or even if there exists a pattern, that pattern is depends on the case or the scenario. Okay, now therefore the total variation in any set of numerical data is due to number of causes. Okay, classified as, आता खूप सारे causes आहेत, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ज्याच्यामुळे व्हेरिएशन येतं. पण स्टॅटिस्टिक्स मध्ये आपल्याला माहिती दोनच प्रकारचे कॉजेस आपण रॅन्डम दुसरा जो आहे तो रॅन्डम कॉजेस. ओके, आता हे असाइनेबल कॉजेस आणि रॅन्डम कॉजेस, आय थिंक ऑल ऑफ यू आर अवेअर अबाउट इट. नाव असाइनेबल इन द ह्युमन कंट्रोल or within the experimenter's control, and the random causes means which are the beyond the control of experimenter. Okay, एक्सपेरिमेंट त्याच्या एक्सपेरिमेंटरला जरी कळालं की ह्या गोष्टीमुळे फरक पडतोय, पण तो त्याच्यावर काहीही करू शकत नाही. केला तरी थोडं बहुत त्याच्यावर काहीतरी तो एक्सपेरिमेंट अजून काहीतरी सपोर्टिंग टूल्स किंवा सपोर्टिंग काहीतरी गोष्टी करून he will try to minimize that chance causes, but he will not remove it totally. Okay, म्हणजे असाइनेबल कॉजेस जेवढं मी कंट्रोल करू शकतो तेवढं मी चान्स कॉजेस कंट्रोल करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, वेदर चेंज, सडन चेंज इन वेदर और क्लायमॅटिक कंडिशन्स इज समथिंग बिलोंग्स टू चान्स कॉजेस. ओके, सो वी कॅन मिनिमाइज बाय डुईंग, समजा ऍग्रिकल्चर एक्सपेरिमेंट असेल तर वी कॅन यूज द शेडेड शेती म्हणतो ना, ग्रीन हाऊस और समथिंग लाईक दॅट. बट स्टील तेव्हा क्लायमेट चेंज झालं की पृथ्वीच्या प्रत्येक कणावर त्याचा इफेक्ट होणार कमी प्रमाणात. मग हे जे क्लायमॅटिक कंडिशन्स किंवा रॅन्डम चेंज इन क्लायमेट हे जे आहेत ते चान्स कॉजेस आहेत. आणि असाइनेबल कॉजेस म्हणजे ओके, जे एक्सपेरिमेंट करत असताना चुकीचं एक्सपेरिमेंट केल्यामुळं किंवा चुकीचं मेजरमेंट घेतल्यामुळं किंवा चुकीचे अजून काहीतरी अदर गोष्टी जे मला आयडेंटिफाय झालं तर मी त्याला टोटली रिमूव्ह पण करू शकतो. सो दॅट इज समथिंग कॉल्ड एज असाइनेबल कॉजेस. ओके, हे आता तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. मग आता आपण ह्या दोन सोर्सेस ऑफ व्हेरिएशन मधनं किती व्हेरिएशन येतं हे मेजर करायचा प्रयत्न करतोय. At a time we are trying to find out which treatment is better one. Okay, so हे एक कॉम्पॅक्ट असा पॅकेज आहे कोण, अनालिसिस ऑफ व्हेरियन्स. ओके, ह्याच्यामध्ये आपण सोर्सेस ऑफ व्हेरिएशन तर फाइंड आउट करतोय, प्लस अमाउंट ऑफ व्हेरिएशन फाइंड आउट करतोय, प्लस ऍट द सेम टाइम वी आर चेकिंग वेदर द गिवन ट्रीटमेंट्स आर स्टॅटिस्टिकली सिग्निफिकंटली डिफर ऑर नॉट. हे आपण काय करतोय इथं चेक करतोय. सो एकाच ह्याच्यामध्ये हे सगळं घडतं. ओके, अँड वी कॅन एक्सटेंड, अनदर ब्युटी ऑफ एनोवा इज व्हॉट, वी कॅन एक्सटेंड दिस एनोवा टू एनी एक्सटेंट, म्हणजे एनी नंबर ऑफ ट्रीटमेंट, एनी नंबर ऑफ ब्लॉक्स. ओके, नॉट ओनली लाईक टी टेस्ट अँड ऑल दो स्मॉल टेस्ट, वी आर जस्ट लिमिटेड टू 2 treatments, or we can't extend that experiment according those tests according to our experiment. But analysis of variance is one of the powerful tool which we can extend as per our need. म्हणजे 3 ट्रीटमेंटच्या ठिकाणी 4 ट्रीटमेंट ओके घ्या. ओके, ब्लॉक वाढवा. ओके, अजून काही तुम्हाला वाटतं की ह्याच्यामुळे व्हेरिएशन येते का, ओके, पुट इट ऑन अ टेस्ट, वी विल डू दॅट, वी विल टेस्ट इट. So that is the beauty of analysis of variance. And if you read the Fisher contribution towards the statistics, then you will realize how powerful mind the Fisher have. Okay, R.A. Fisher. Okay, that's a powerful mind. These people born with a God gift. Okay, Gauss म्हणा, फिशर म्हणा, कार्ल पियर्सन म्हणा, सुकात्मे म्हणा. Okay, so ही लोक born with talent and they आणि त्यांनी पण स्ट्रगल केलंय टू राईट दीज ऑल थिंग्स. ओके, सो डेफिनेशन काय बघा, अकॉर्डिंग टू R.A. फिशर, अनालिसिस ऑफ व्हेरिएशन इज द सेपरेशन ऑफ व्हेरियन्स. काय आहे, इट इज सेपरेशन ऑफ व्हेरियन्स, म्हणजे जे काही गोष्टी माझ्या आउटकम व्हेरिएबलला स्टँडर्ड पासून लांब नेत आहेत. ओके, जे ऍक्च्युअल रिझल्ट यायला पाहिजे होतं त्याच्यापासून ते व्हेरिएट करायचा प्रयत्न करतायत किंवा डेव्हिएट करायचा प्रयत्न करतायत,
ते सोर्सेस ऑफ व्हेरिएशन ओके मला सेपरेट आउट करायचं आहे. वी हॅव टू फाइंड आउट. So that is something called as analysis of variation. Okay, the separation of variation ascribable to one group of causes from the variance ascribable to other group. Okay, so सिम्पली मध्ये आपण सिंपल मध्ये काय करतोय की आउटकम व्हेरिएबल जे काही आपण गृहीत धरतोय किंवा नॅचरली त्याचा काहीतरी परिणाम होतो आणि त्याच्यामुळे ते डिव्हाइड होतं. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जेव्हा वर्गामध्ये अभ्यास किंवा लेक्चर अटेंड करत असता, सो ऍट दॅट टाइम द कॉन्सन्ट्रेशन लेवल इज अवर आउटकम व्हेरिएबल. ओके, म्हणजे अजून घेणं इट इज माय आउटकम, बट युअर कॉन्सन्ट्रेशन इज अफेक्टेड बाय सो मेनी कॉजेस. ओके, म्हणजे जे तुम्ही जेवढं नॉलेज गेन करायला पाहिजे तेवढ्यापासून तुम्ही डेव्हिएट होताय, कमी जास्त व्हायला चालू होतं. कसं होतं तर देर आर समथिंग विच आर अफेक्टिंग युअर कॉन्सन्ट्रेशन लेवल और लर्निंग ॲबिलिटी. ओके, मग दोज थिंग्स आर क्लासिफाईड इंटू टू थिंग्स. व्हॉट इज दॅट? चान्स कॉजेस अँड असाइनेबल कॉजेस. ओके, मी शिकवतोय, सर शिक्षक शिकवत आहेत, एकदम चांगल्या पद्धतीने शिकवत आहेत. ओके, आणि आपलं लक्ष लागत नाही का तर माझा मित्र मागणं मला चिमटा पाडतो. सो हे झाले असाइनेबल कॉजेस. हे मी कसं कंट्रोल करणार? त्याच्या कानाखाली एक द्यायचं, मी ऐकालो सरांचं शिक्षण लेक्चर अटेंड करायला लो, गपचूप बस शांतपणा करू नको म्हणले की तो व्हेरिएशन थांबला, त्याचं डिस्टर्बन्स थांबलं. आता चान्स कॉजेस कुठले आहेत तर तुमचा हेल्थ काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा एन्व्हायरमेंटल कंडिशन, उन्हाळा चालू झालाय, क्लासरूम मध्ये फॅन नाही, अरे खूप उकडतंय, नॉट गेन द नॉलेज, यू विल नॉट कॉन्सन्ट्रेट. सो तुमचा कॉन्सन्ट्रेशन जो आहे तो डेव्हिएट झाला. ओके, मग हे सोर्सेस ऑफ व्हेरिएशन जे आहेत ते अशा प्रकारे आपल्या वाय आय जे म्हणजे जो आउटकम व्हेरिएबल आहे त्याच्यावरती काहीतरी इफेक्ट करत असतं, आणि ते कुठल्या कुठल्या गोष्टी आउटकम व्हेरिएबलवरती कुठल्या कुठल्या गोष्टींचा अफेक्ट होतोय किंवा ते त्यांचा एक फोर्स त्याच्यावर लावतायत टू डेव्हिएट फ्रॉम द स्टँडर्ड. दोज अमाउंट वी आर or those sources of variation we are trying to extract with ANOVA. Okay, so it is one of the wonderful tool given to statistician. Okay, now what are the assumption? See, एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या स्टॅटिस्टिक्सच्या थेअरीमध्ये किंवा मॅथमॅटिक्सच्या थेअरीमध्ये सगळ्यात मोठा ड्रॉबॅक काय आहे? when you understand the statistics and mathematics, at that time you realize that all these statistical theories or mathematical theories are based upon some assumptions. Okay, under those assumptions only these statistical theories are very accurate in practical. If these nahi तर it will not work. हे जे theories आहेत ते फेल होतात. ओके, सो दिस इज वन ऑफ द मेजर ड्रॉबॅक ऑफ स्टॅटिस्टिक्स, की तुम्ही जर अजम्पशन न चेक करता जर एखादा टेस्ट अप्लाय केला, एखादा टेक्निक अप्लाय केला, 100% यू आर गोइंग टू गेट अ बॅड कन्क्लुजन. ओके, किंवा आपण नॉनसेन्स कन्क्लुजन वी कॅन से अ नॉनसेन्स कन्क्लुजन, अँड दिस इज हॅपनिंग इन डे टू डे लाईफ इन अ लार्ज एक्सपेरिमेंट. ओके, स्टॅटिस्टिक्सचे अजम्पशन चेक न करता ते स्टॅटिस्टिक्स अप्लाय केला तर संपला, आपल्याला काही नॉलेज ऍक्च्युअल नॉलेज मिळत नाही, आणि जे काही कन्क्लुजन असतं ते नॉनसेन्स कन्क्लुजन असतं. ओके, सो हा एक सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. when you want to learn some statistical theory, some statistical test or some statistical model, first thing you have to understand what are the assumption for those model. कारण प्रत्येक सायंटिस्टनी काय केलं हो, त्यांनी जेव्हा एखादा प्रोसेस डिफाईन केला गेला, त्यांनी ते डिफाईन करत असताना काही अझम्पशन्स म्हणजे काही सिच्युएशन त्याच्या समोर ठेवलेले आहेत, ते सिच्युएशन प्रमाणेच हे वर्कआउट होणार. आता फॉर एक्झाम्पल एखादी गाडी जर एखादा इंजिनियर तयार करत असेल तर तो पहिल्यांदा म्हणतो की नाही, आय एम गोइंग टू मेक अ ऑफ रोड बाईक, किंवा काय म्हणतो आपण
डे टू डे लाईफ मध्ये यूज होणारं कार. मग आता आपल्या घरी साधे जे गाड्या असतात ते ऑफ रोडिंग म्हणजे खड्ड्याडुब्यात जातात का, डोंगर वगैरे चढू शकतात का, माउंटन राईड करू शकतात का, नाही. बिकॉज दोज थिंग्स किंवा दोज सिम्पल कार्स आर नॉट मेड फॉर सच हेवी जर्नीज. बरोबर आहे की नाही. ओके, वजन उचलून नेऊ शकतात का, ते सेम थिंग इथं ऍप्लिकेबल आहे की प्रत्येक स्टॅटिस्टिकल टेस्ट जे आहे ते अंडर सम अजम्पशन आहे. आणि जेव्हा मी हे इम्प्लिमेंट करत असतो तेव्हा सगळ्यात महत्वाचं काय असतं की आर दिस किंवा ते प्रेझेंट एक्सपेरिमेंट वॉट एव्हर प्रेझेंट एक्सपेरिमेंट इन फ्रंट ऑफ अस, those experimental conditions fulfill the assumption of ANOVA or not. If it fulfill the assumption of ANOVA, then only we have to apply that test into that experimental outcome. Otherwise, we can't. Okay. आता for example, काय काय assumptions आहेत? So we will see. First, observations are independent. This is the assumption for almost all statistic assumptions of assumption किंवा all observations are independent. Now when at you are the stage of MSc first year, okay, and it is what I said की level of mastery, so तुम्हाला ते पाठ नको, ते समजलं पाहिजे की इंडिपेंडेंट म्हणजे नेमकं काय. ओके, so independent means a measurement of one unit will not depend on the measurement of other unit. Okay, आता फॉर एक्झाम्पल कधी कधी काय होतं, डिपेंडन्सी असते. आता तुम्ही डिपेंडेंट इंडिपेंडेंट जर बघायचं असेल तर पेपरच्या एक्झामच्या टाइमला माझा मित्र उठला, आता आम्हाला माहित असतं सुपरविजन जर एकाच वर्गावर मी 2-3 वेळा केलं तर डिपेंडेंट कोण कोण आहे लगेच कळतं. एकटा उठला की त्याच्या मागे 3 उठतात, पेपर देऊन जातात. सो डिपेंडेंट आहे. इंडिपेंडेंट म्हणजे तू गेलास जा, मला माहित नाही, तुझे मार्क तुझं नशीब तुझ्या बरोबर, माझं मेहनत माझं नशीब माझे मार्क माझ्या बरोबर. सो दिस इज समथिंग कॉल्ड एज इंडिपेंडेंट. एका पेशंटला 120 BP आहे म्हणून दुसऱ्यानी 130 दाखवतो, तिसऱ्यानी 140 दाखवतो, असं काही असेल तर ते डिपेंडन्सी. पण ANOVA इम्प्लिमेंट करत असताना काय असायला पाहिजे, each unit should be independent, each observation should be independent. म्हणजे त्याच्याकडनं मेजरमेंट येणारा जो आहे तो त्याचा मेजरमेंट दुसऱ्याच्या ह्याच्यावर अवलंबून नसू नये, क्युम्युलेटिव्ह किंवा काही कुठल्याही प्रकारचं. सो दॅट इज समथिंग कॉल्ड एज इंडिपेंडेंट. ओके, सो नेक्स्ट लेक्चर आहे कोणाचं? नेक्स्ट लेक्चर टाइम टेबल. हॅलो सर, गुड मॉर्निंग सर. हॅलो, गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग सर. हा चालतंय, मी क्विट करतोय सर. हा ओके चालेल सर, काय करस्पॉन्ड टाइम. हॅलो, आवाज येतोय सर्वांना? हो सर. हॅलो. हो येतोय. ओके, गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. हो सर येतं. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. ओके, प्रेझेंटी द्या पटपट म्हणजे आपलं करस्पॉन्डिंग पार्ट्स आपलं स्टार्ट करता येईल. 101. प्रेझेंट सर. 102. 103. प्रेझेंट सर. 104. प्रेझेंट सर. 105. प्रेझेंट सर. 6. प्रेझेंट सर. 7. प्रेझेंट सर. 8. प्रेझेंट सर. 9. प्रेझेंट सर. 10. प्रेझेंट सर. 11. प्रेझेंट सर. 12. प्रेझेंट सर. 13. प्रेझेंट सर. 14. प्रेझेंट सर.
15, Present, sir. 16, Present, sir. 17, 18, Present, sir. 19, 20, Present, sir. 21, Present, sir. 22, 23, Present, sir. 24, Present, sir. 25, Present, sir. 26, 27, Present, sir. 28, 29, Present, sir. 30, Present, sir. 40, sorry, 31, Present, sir. 32, Present, sir. 33, 34, 34 present, sir. 35, Present, sir. 36, Present. 37, Present, sir. 38, 39, Present, sir. 40, Present, sir. 41, 42, 41 present, Present, sir. sir. okay, 41, 42 present, 43, 43, 44, okay, Sir, 122 present. 1 minute, काय म्हणलं नंबर 122. 122, हाँ. okay, 1 minute, आणखीन कोणाची प्रेझेंट राहिलेली आहे ओके टोटल 36 प्रेझेंट एक कोणाचं प्रेझेंट राहिलेलं आहे नंबर मी रिकॉल करतोय 101 प्रेझेंट द्या Present. 103 Present. 4 Present. 6 सर 5 राहिले. ओके ठीक आहे बोर्ड विजिबल आहे ठीक आहे आपण नंतर थोडस बोर्डकडे जाणार आहे स्क्रीन विजिबल झालेली आहे हो सर.
ओके, जे डिस्प्ले केलेलं आहे ते रिडेबल आहे? सर. हो सर. ओके, येस सर. ठीक आहे. प्रॉब्लेम टेस्टिंग ऑफ हायपोथेसिस करस्पॉन्ड त्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन जे की आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे. त्यानंतर करस्पॉन्डिंग इंट्रोडक्शन मध्ये आपण करस्पॉन्डिंग जो प्रॉब्लेम ऑफर होतो त्यामध्ये आपण करस्पॉन्डिंग गेसिंगच्या संदर्भात किंवा जे फिलिंग्स असतात त्याच्याविषयी आपण डिसिजन घेत असतो, तो करेक्ट आहे किंवा काय वगैरे या संदर्भात आपण डिस्कशन करतो. त्यानंतर हायपोथेसिस हे स्टेटमेंट करस्पॉन्डिंग आपण अबाउट द प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन करस्पॉन्डिंग कॅरेक्टर पॉप्युलेशन म्हणजे पॉप्युलेशन आणि प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन याच्याशी रिलेटेड आपल्याला हे स्टेटमेंट आपण देत असतो. नेहमी ऑलवेज तुम्ही हँडल केलेला आहात त्यानुसार तुम्हाला ते सर्व लक्षात येईल. ओके, आणि हे व्हेरीफाय कशावरून करतोय? मेनली व्हेरीफाय ऑन द बेसिस ऑफ द इन्फॉर्मेशन अवेलेबल फ्रॉम सॅम्पल. सॅम्पलवरून जी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे त्याच्यावरून आपण ते व्हेरीफाय करत असतो. ओके, आफ्टर दॅट आपण करस्पॉन्डिंग जे टर्मिनॉलॉजी यूज करणार आहे ऑब्व्हियसली आता एक्स बार म्हणजे करस्पॉन्डिंग व्हेक्टर फॉर्म मध्ये आपण डिफाइन करतो x1 x2 xn random variable and x bar follows a particular distribution with parameter theta bar की ज्याने करस्पॉन्डिंग θ1 θ2 वगैरे पॅरामीटर्स असतील तर x bar follows a some distribution. ओके, सो f theta bar a function form of a distribution of x bar completely known except an unknown parameter. तुम्हाला त्याच्याविषयी इन्फॉर्मेशन असणार आहे, फक्त पॅरामीटर विषयी आपल्याला माहिती नसेल. तो पॅरामीटर जो आहे तो आपल्याला करस्पॉन्डिंग टेस्टेड करायचा आहे किंवा तो टेस्टिंग मध्ये आपला येणारा पॅरामीटर. ओके, आता करस्पॉन्डिंग पॅरामीटर जो आहे तो विच बिलॉंग्स टू द पॅरामीटर स्पेस हॅज ऍटलिस्ट 2 पॉइंट्स. आता हे 2 पॉइंट्स कोणते असतील किंवा कशा पद्धतीने असतील याच्याविषयी आपल्याला पाहता येईल. करस्पॉन्डिंग डेटा जो आपला तो आहे ऍज युजल आपला फॉर्म असा असेल की x1 x2 xn बी रॅन्डम सॅम्पल फ्रॉम पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन f theta बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस. सॅम्पल साईज जे आहे ते तुमचे ऑब्व्हियसली एक्सएन म्हणजेच एन फॉर्म मध्ये असेल कारण की आपला टेस्टिंगच्या ज्यामध्ये सॅम्पल साईज सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आफ्टर दॅट प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम हा आपला करस्पॉन्डिंग अंडर द H0 आणि अंडर द H1 मग तुमचा पॅरामीटर स्पेस जो आहे तो पुन्हा परत 2 ह्याच्यामध्ये डिवायडेशन होईल. द फर्स्ट वन असेल तो तुमचा करस्पॉन्डिंग पॅरामीटर स्पेस अंडर द H0 अँड द सेकंड वन इज द अंडर द H1. आणि अंडर द H1 आणि H0 जर आपण त्याचं करस्पॉन्डिंग युनियन घेतला तर ऑब्व्हियसली आपल्याला होल पॅरामीटर स्पेस आपल्याला मिळणार आहे. आणि जर समजा इंटरसेक्शन घेतलं तर आपल्याला ते व्हॅल्यू जे आहे ते तिथं 5 मिळणार आहे. ओके, आफ्टर दॅट हायपोथेसिस मध्ये परत देर आर 2 टाइप्स ऑफ हायपोथेसिस, सिंपल हायपोथेसिस अँड देन आफ्टर दॅट द कंपोजिट हायपोथेसिस. व्हॉट इज मीन बाय सिंपल हायपोथेसिस अँड व्हॉट इज मीन बाय कंपोजिट हायपोथेसिस ऑलरेडी वी हॅव डिस्कस ऑन दॅट. जर समजा करस्पॉन्डिंग तुमचं डिस्ट्रीब्युशन जर स्पेसिफाईड होत असेल अंडर एच म्हणजे जो काय हायपोथेसिस आहे जो एक्सेप्ट करणार आहात त्या एक्सेप्टेड किंवा त्या हायपोथेसिस अंडर जर तुमचा करस्पॉन्डिंग डिस्ट्रीब्युशन हे स्पेसिफाईड होत असेल, कम्प्लिटली स्पेसिफाईड होत असेल तर आपण सिंपल म्हणतो. अदरवाईज जर समजा कम्प्लिटली स्पेसिफाय होत नसेल तर आपण त्याला करस्पॉन्डिंग कंपोजिट हायपोथेसिस म्हणतो. हे कंपोजिट हायपोथेसिस सम एक्झाम्पल्स. आता ह्या केसमध्ये आपण जो हायपोथेसिस स्टेट केलाय हा करस्पॉन्डिंग थीटा आणि सिग्मा स्क्वेअरशी रिलेटेड आहे. ओके, इथं थीटा इज इक्वल टू थीटा नॉट हे नोन आहे, परंतु सिग्मा स्क्वेअर इज ग्रेटर दॅन इक्वल टू 4 सो इथं क्लिअरली डिफाईन नाही, त्यामुळे हे कम्प्लिटली स्पेसिफाईड होत नाही. या पद्धतीने आपल्याला करस्पॉन्डिंग सिंपल आणि कंपोजिट हायपोथेसिस. आता ज्यावेळी आपण हायपोथेसिस टेस्टिंग करत असतो त्यावेळी टेस्टिंगसाठी इट्स मोर फेवरेबल दॅट की यू स्टेटेड अ सिंपल हायपोथेसिस. जेव्हा जेव्हा तुम्हाला पॉसिबल आहे त्यावेळी तुम्ही सिंपल हायपोथेसिस करस्पॉन्डिंग स्टेटेड करा. जर समजा तुम्हाला सिंपल हायपोथेसिस स्टेटेड करणे पॉसिबल नसेल, काही लॅक्युन येत असेल किंवा तुम्हाला करस्पॉन्डिंग सिंपल मध्ये इंटरेस्ट नाही तर वन सिंपल आणि अदर हा तुमचा कंपोजिट फॉर्म मध्ये H0 आणि H1 च्या फॉर्म मध्ये सुद्धा तुम्ही डिफाईन करू शकता. की जनरली ज्यावेळी तुम्ही करस्पॉन्डिंग 1 टेल आणि 2 टेल टेस्ट पाहता म्हणजे राईट टेल लेफ्ट टेल आणि करस्पॉन्डिंग 2 साइडेड ह्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही पाहता त्यावेळी तिथे येणारे करस्पॉन्डिंग टेस्टिंगचा जो पार्ट आहे तो हा पहिला फर्स्ट वन हा सिंपल फॉर्म मध्ये असतो. म्हणजे सिंपल फॉर्म म्हणजे थीटा इज इक्वल टू थीटा नॉट आणि हा तुमचा करस्पॉन्डिंग H0 म्हणजे नल हायपोथेसिस आपण डिफाईन करतो. आणि अल्टरनेटिव्ह जो आहे तो तुमचा करस्पॉन्डिंग
H1 हा तुमचा कंपोजिट फॉर्म मध्ये तुम्ही डिफाइन करू शकता. मग तो समजा बाय एक्झाम्पल थीटा इज ग्रेटर दॅन थीटा नॉट फॉर्म मध्ये. ओके, म्हणजे सिंपल आणि एक सिंपल आणि कंपोजिट या फॉर्म मध्ये सुद्धा तुम्हाला कन्व्हिनियन्स साठी यूज करू शकतो. ओके, काही केसेस मध्ये दोन्ही कंपोजिट फॉर्म मध्ये सुद्धा तुम्हाला ऑब्झर्व होतील. आपण करस्पॉन्डिंग लेक्चर्स मध्ये ते पाहणार पण आहोत. त्यानंतर एलिमेंट्स ऑफ हायपोथेसिस टेस्टिंग, त्यामध्ये नल हायपोथेसिस हा मेन एलिमेंट, त्यानंतर अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस, नंतर टेस्ट स्टॅटिस्टिक्स, नंतर क्रिटिकल रिजन, नंतर करस्पॉन्ड टाइप 1 एरर, टाइप 2 एरर्स, हा सर्व पार्ट याच्यामध्ये इन्क्लूड होतो. त्यामध्ये मग लेवल ऑफ सिग्निफिकन्स, साईज ऑफ द टेस्ट हा पण पार्ट आहे की आपण काल लेवल ऑफ सिग्निफिकन्स आणि साईज ऑफ द टेस्ट पर्यंत येऊन थांबलेलो होतो. इथं टेस्ट फंक्शन एक इम्पॉर्टंट आहे, ते सुद्धा आपण नेक्स्ट वन याच्यामध्ये पाहणारच आहोत. ओके, तर नल हायपोथेसिस स्टेटमेंट रिगार्डिंग द व्हॅल्यूज ऑफ अननोन parameter or parameters. ओके, थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट, हे पुन्हा पुन्हा येणार आहे, त्यामुळे हे पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट हे क्लिअरली लक्षात ठेवा. टिपिकली will imply no association between the exploratory and response variable in application. ज्यावेळी तुम्ही ऍप्लिकेशन ओरिएंटेड ज्यावेळी स्टेटेड करता त्यावेळी नो असोसिएशन हा किंवा नो देअर इज नो सिग्निफिकंट डिफरन्स हा जनरली आपला नल हायपोथेसिस असतो. जनरली असं आपण म्हणतो, जनरली इन द सेन्स की मॅक्झिमम टाइम, इट्स नॉट इंडिकेटेड दॅट ऑर इट्स नॉट स्टेटेड दॅट की एव्हरी टाइमच आपण त्या पद्धतीने घेतो असं नाही. ओके, त्यानंतर करस्पॉन्डिंग अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस स्टेटमेंट कॉन्ट्राडिक्टरी टू द नल हायपोथेसिस, हे करस्पॉन्डिंग आपला अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस आणि जो थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H1. Okay, based on the observed data problem is to take a decision. आपल्याला ऑब्व्हियसली डिसिजन घेण्यासाठी आपण हे करतो, कारण की आपण पाठीमागच्या ह्याच्यामध्ये पाहिलं होतं की जेव्हा टेस्टिंग होतं का ज्यावेळी तुम्ही करस्पॉन्डिंग शुअर नसतात त्यावेळी तुम्हाला टेस्टिंग म्हणजे सॅम्पल डेटा कलेक्ट करून पॉप्युलेशनच्या पॅरामीटर्स तुम्ही करस्पॉन्डिंग डिसिजन घेता. तो डिसिजन जो आहे तो ऑब्व्हियसली दोन फॉर्म मध्ये आपल्याला एक एक्सेप्टन्स रिजन आणि दुसरा जो आहे तुमचा रिजेक्शन रिजन, आणि त्याला आपण क्रिटिकल म्हणतो. मग ते आर आणि सी ने डिफाइन केलं, आर आणि ए ने डिफाइन करतील, किंवा जो रिजेक्शन रिजन आहे तो आपण इथं सी ने पण डिफाइन करू शकतो. सी आणि एक्सेप्टन्स रिजन हा तुमचा ए, किंवा याच्या बदली ए च्या रिगार्डिंग करस्पॉन्डिंग आपण सी चा कॉम्प्लिमेंट पण यूज करू शकतो. समजा सी चा कॉम्प्लिमेंट या फॉर्म मध्ये किंवा सी कॉम्प्लिमेंट हा सुद्धा आपण करस्पॉन्डिंग रिजेक्शन किंवा क्रिटिकल रिजन साठी यूज करतो. हे नोटेशन्स आहेत, हे थोडेसे नंतर आपण यूज करणार आहोत, परत नंतर त्यामध्ये काही कन्फ्युजन नको याच्यासाठी मी थोडंसं क्लिअर करत आहे. ओके, आफ्टर दॅट जो मेन आपला पार्ट की करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शनचं की इज अ डिसिजन फंक्शन सुद्धा आपण त्याला म्हणतो, किंवा इट इज कॉल्ड एज अ टेस्ट फंक्शन. आता हे जे टेस्ट फंक्शन आहे हे डिफाइन होत असताना कशा पद्धतीने होतं, मोर फॉर्मली टेस्ट फंक्शन इज एनी बोरेल मेजरेबल फंक्शन. आता बोरेल मेजरेबल फंक्शन म्हणजे काय, बोरेल सिग्मा फील्ड म्हणजे काय, याचा सर्व तुम्ही स्टडी डिस्ट्रीब्युशनच्या पेपरमध्ये स्टार्टिंगला किंवा करस्पॉन्डिंग रिअल अनालिसिसच्या पेपर्स मध्ये हा स्टडी झालाय. बोरेल मेजरेबल फंक्शन फॉर द रिअल लाईन टू 0 to 1, म्हणजेच इनडायरेक्टली आपल्याला हे करस्पॉन्डिंग फंक्शन अशा पद्धतीने डिफाइन येते, मॅपिंग फ्रॉम रिअल लाईन टू 0 1. आता 0-1 इन अ क्लोज्ड इंटरवल, 0-1 इन अ क्लोज्ड इंटरवल म्हणजे 0 आणि 1 हा सुद्धा इन्क्लूड आहे, आणि त्याचबरोबर 0 to 1 मधल्या व्हॅल्यू सुद्धा इन्क्लूड आहेत. तर थोडंसं हे ब्रॅकेट्स वगैरे जे आहेत ते जे तिथं मिनिंग आहे तिथं मी तुम्हाला क्लिअरली इन्फॉर्म करतोय की इन अ क्लोज्ड इंटरवल 0 to 1. ओके, आता याच्यामध्ये बरेच वेळा कन्फ्युजनचा जो पार्ट असतो त्यासाठी स्पेसिफिकली इथं सांगितलं आहे मी. ऑब्व्हियसली एक्स बार म्हणजे पुन्हा परत तुमचा व्हेक्टर फॉर्म मध्ये, त्यामुळे त्याच्याविषयी काही जास्त बॉदरिंग होण्याची गरज नाही. ओके, फाय ऑफ एक्स बार इज इक्वल टू 1 मीन्स रिजेक्ट एच नॉट इफ एक्स बार इज ऑब्झर्वेबल. म्हणजे करस्पॉन्डिंग एक्स बारची जी काय व्हॅल्यू दिली असेल ती जर ऑब्झर्व होत असेल तर त्यावेळी आपण 1 म्हणजे रिजेक्ट एच नॉट आणि 0 मीन्स डू नॉट रिजेक्ट एच नॉट इफ एक्स बार इज ऑब्झर्व. आता हा एक्स बार हा स्पेसिफिक मेन्शन केला असेल, म्हणजे बाय एक्झाम्पल समजा ही टेस्ट या पद्धतीने आपल्याला डिफाइन करता येईल. फाय ऑफ एक्स बार इज इक्वल टू 1 इफ एक्स बार बिलॉंग्स टू सी. सी म्हणजे पुन्हा परत क्रिटिकल रिजन इथे स्पेसिफिक मेन्शन केलेलं आहे. आफ्टर दॅट 0 इफ एक्स बार बिलॉंग्स टू सी कॉम्प्लिमेंट. आता सी कॉम्प्लिमेंट म्हणजे नथिंग बट द एक्सेप्टन्स रिजन. त्या फॉर्म मध्ये आपण 1 फॉर रिजेक्शन, 0 फॉर एक्सेप्टन्स. आता ह्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणती व्हॅल्यू असू शकते तर असू शकते गॅमा एक व्हॅल्यू आपण याच्यामध्ये
इंट्रोड्यूस करतो फॉर अ सर्टन प्रोबॅबिलिटी, म्हणजे एक्सेप्टन्स विथ अ सर्टन प्रोबॅबिलिटी, त्याच्यासाठी आपण गॅमा ही व्हॅल्यू इंट्रोड्यूस करतो. However, phi test function can be take value between 0 and 1, say gamma is lies between strictly 0 to 1. Okay, so phi of x bar is equal to gamma, then reject h naught with probability gamma. Corresponding gamma probability नुसार तुम्ही ते टेस्ट जे आहे ते करस्पॉन्डिंग त्या पर्टिक्युलर व्हॅल्यू साठी काय करणार आहात, रिजेक्ट. जर तुम्हाला ऑब्झर्व झालं. आता याच्यामध्ये पुन्हा परत पार्ट येतो की नॉन रँडमाइज्ड टेस्ट आणि रँडमाइज्ड टेस्ट. आता नॉन रँडमाइज्ड टेस्ट कधी, की ज्यावेळी टेस्ट फंक्शन हे फक्त तुमचे 0 and 1 ह्या दोनच व्हॅल्यू ज्यावेळी तुमच्या करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शन मध्ये असतील तर त्यावेळी आपण नॉन रँडमाइज्ड टेस्ट म्हणतो. आणि जर समजा गॅमा जो आपण डिफाईन केलेला आहे किंवा अदर दॅन दॅट, म्हणजे 1 किंवा 0 पेक्षा जर दुसरी कोणती व्हॅल्यू असेल, ऑब्व्हियसली इट लाईज बिटवीन द 0 to 1, तर आपण करस्पॉन्डिंग रँडमाइज्ड टेस्ट म्हणतो. त्यामुळे टेस्ट सच दॅट स्क्रिप्ट एक्स बिलॉंग्स टू 0 to 1, म्हणजे सॅम्पल स्पेस जो आपला आहे तो 0 किंवा 1 मध्येच डिवाइड होतो. स्क्रिप्ट एक्स हा आपला सॅम्पल स्पेस साठी आपण डिपेंड करतो. अल्टिमेटली आपण जे टेस्ट जे आहे ते मी थोड्या वेळ पाठीमागे आपण डिस्कस केलेलं आहे की टेस्ट ही आपला ऑब्झर्व्ड व्हॅल्यू जे आहे त्या एक्सेप्टन्स रिजन आणि रिजेक्शन रिजन मध्ये आपण डिवाइड करत असतो. ओके, रँडमाइज टेस्ट मध्ये बेसिकली द टेस्ट फंक्शन विच कॅन टेक एनी व्हॅल्यू इन क्लोज इंटरवल 0 to 1. 0 to 1 मधली कोणतीही व्हॅल्यू जर ते कन्सिडर करत असेल तर त्यावेळी करस्पॉन्ड आपण रँडमाइज्ड टेस्ट म्हणतो. म्हणजे 0 आणि 1 फक्त असेल तर नॉन रँडमाइज टेस्ट, आणि 0 आणि 1 आणि त्या व्यतिरिक्त कोणतीही व्हॅल्यू जर असेल तर तिथं आपण रँडमाइज्ड टेस्ट असं म्हणतो. ओके, आता हे टेस्ट फंक्शन जे आहेत, आता हे टेस्ट फंक्शन जे आता जे आपण डिफाईन करणार आहे, हे टेस्ट फंक्शन परत आपण एक्झाम्पल साठी यूज करणार आहे. त्यामुळे जस्ट हे टेस्ट फंक्शन आपण करस्पॉन्डिंग एक्स फॉलोज बर्नॉली डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर थीटा किंवा बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर 1 and थीटा. एक्स हा तुमचा बर्नॉली व्हेरिएट आहे विथ पॅरामीटर थीटा आहे. मग एच नॉट जो डिफाईन केला आहे नल हायपोथेसिस तुमचा थीटा इज इक्वल टू 0.4 अँड H1 इज इक्वल टू थीटा इज इक्वल टू 0.6. हे दोन्ही ऑब्व्हियसली सिंपल आहेत. त्यानंतर पहिली जी टेस्ट डिफाईन केली आहे, 5 of x1 if x is equal to 0, जर तुमची x ची व्हॅल्यू 0 असेल तर तुम्ही ऍक्सेप्ट करणार का रिजेक्ट करणार सांगा मला. बोला, हा बोला. x ची व्हॅल्यू 0 असेल तर करस्पॉन्डिंग म्हणजे ऑब्झर्वेशन ज्यावेळी तुम्ही ड्रॉ केलाय त्याची व्हॅल्यू जर 0 आली तर ते ऍक्सेप्ट करणार का रिजेक्ट. बाकी आणि कोणी टेस्ट काय सांगते बघा. हा बोला बाकीचे. 0 आलं तर ऍक्सेप्ट, 1 आलं तर रिजेक्ट. आता इथे आपण बर्नॉली ट्रायल शेड्यूल करत आहोत. बर्नॉली ट्रायल्स मध्ये तुम्हाला 2 पॉसिबिलिटी आहेत ना, ऑब्झर्वेशन एकतर 0 असेल किंवा एकतर 1 असेल. ओके, मग जर समजा तुमचं ऑब्झर्वेशन 0 आलं तर तुम्ही काय करणार, ऍक्सेप्ट करणार का रिजेक्ट करणार. रिजेक्ट, कारण की इथं 1 आहे, x इज इक्वल टू 0 फॉर 1 म्हणजे रिजेक्ट. x इज इक्वल टू 0 आलं तर, आणि ज्यावेळी टेस्ट फंक्शनच्या बाबतीत ज्यावेळी बोलणार आहात त्यावेळी 1 असेल त्यावेळी रिजेक्ट आणि 0 असेल त्यावेळी ऍक्सेप्ट. त्यामुळे त्या दोन्ही याच्यामध्ये काही कन्फ्युजन नको. ओके, हा आता मला सांगा ही टेस्ट रँडमाइज आहे का नॉन रँडमाइज. बोला, टेस्ट ही रँडमाइज आहे का नॉन रँडमाइज. नॉन रँडमाइज. येस, 0 आणि 1 असेल तर आपण त्याला नॉन रँडमाइज म्हणतो, आणि 0 आणि 1 च्या व्यतिरिक्त कोणती जर व्हॅल्यू असेल त्याला आपण रँडमाइज टेस्ट म्हणतो. ओके, पुन्हा मग पिक्टोरियल जर आपला असेल तर आपला सॅम्पल स्पेस हा 0 आला तर करस्पॉन्ड रिजेक्ट H0 आणि 1 आला तर ऍक्सेप्ट H0 ह्या फॉर्म मध्ये. ओके, आता टेस्ट सेकंड, गॅमा इफ x इज इक्वल टू 0 अँड 1 इफ x इज इक्वल टू 1. ही टेस्ट रँडमाइज आहे का नॉन रँडमाइज. रँडमाइज. ओके, मग याच्यामध्ये करस्पॉन्डिंग रिजेक्ट H0 इफ x इज इक्वल टू 1
अँड अदरवाईज रिजेक्ट एच नॉट विथ प्रोबॅबिलिटी घ्यावा, कारण की इथे दोनच व्हॅल्यूज येणार, त्यामुळे अदरवाईज सुद्धा आपण इथे युज करू शकतो. ओके. आफ्टर दॅट एक टेस्ट फंक्शन असं डिफाईन केलं की आपण x/2 मग हे x/2 आपण ऑब्व्हियसली वरतीच मेन्शन केलेलं आहे की करस्पॉन्डिंग आपण बर्नॉली ट्रायल्सशी डील करतो आहोत, आणि बर्नॉली ट्रायल्स मध्ये 0 आणि 1 ह्या दोन ट्रायल्स आपण घेतल्या. x ची व्हॅल्यू जर 0 असेल त्यावेळी ते टेस्टची व्हॅल्यू ही तुमची करस्पॉन्डिंग 0 येईल, आणि ज्यावेळी तुम्ही x ची व्हॅल्यू 1 असेल त्यावेळी येणारी व्हॅल्यू ही तुमची 1/2 असेल. मग ही रँडमाइज टेस्ट आहे का नॉन रँडमाइज टेस्ट आहे? बोला. टेस्ट इज randomized or non-randomized? हा बोला. 5 of 3 3 नंबरची जी आपली टेस्ट आहे ती रँडमाइज्ड आहे का नॉन रँडमाइज्ड? क्वेश्चन क्लिअर होतं का? Randomized. ऑब्व्हियसली रँडमाइज्ड असणार आहे, कारण रँडमाइज टेस्ट आहे. की 1/2 ते येतो, म्हणजे 1/2 इज अदर दॅन 0 आणि 1, सो इट्स अ रँडमाइज टेस्ट. ओके. तर अशा पद्धतीने काही टेस्ट फंक्शन आपण डिफाईन केलेले आहेत. समजा इथं 1 फॉर ऑल एक्स, ह्या टेस्टचं मिनिंग काय होईल? ही टेस्ट जर डिफाईन केली असेल तर तुम्ही एक्स ची कोणतीही व्हॅल्यू आली तर काय डिसिजन घेणार? तसं सेकंड वन सुद्धा एक दिलेलं आहे आपल्याला 0, यावेळी काय डिसिजन घेणार फॉर ऑल एक्स? हा, दोन्ही टेस्ट नॉन रँडमाइज आहेत. 4 नंबरची टेस्ट आणि 5 नंबरची टेस्ट ते काय सांगता येईल तुम्हाला? फाईव्हची व्हॅल्यू जी 1 आहे सर ते रिजेक्ट करणार आणि 0 असेल तर ऍक्सेप्ट करणार. हा, बघा, विचार करा. टेस्ट 4 अँड टेस्ट 5. हा, बोला. टेस्ट काय सांगते बघा, करस्पॉन्डिंग 1 टेस्ट फंक्शनची व्हॅल्यू 1 आहे फॉर ऑल एक्स, म्हणजे तुमची एक्स ची व्हॅल्यू कोणती जरी आला तर तुम्ही ऑलवेज तुम्ही काय करणार आहात? रिजेक्ट एच नॉट करणार आहात. टेस्ट नंबर 4 मध्ये आणि टेस्ट नंबर 5 म्हणजे टेस्ट फंक्शन 5 याच्यामध्ये तुम्ही एक्स ची व्हॅल्यू कोणतीही आली तरी तुम्ही करस्पॉन्डिंग ऍक्सेप्ट करणार आहात. म्हणजे काही काही सिच्युएशन असतात की ज्यावेळी आपण काही जरी आउटपुट, म्हणजे बाय एक्झाम्पल समजा जनरली असं होतं की एक पर्टिक्युलर टाइम येतो की त्यावेळी काही जरी असलं तर ते रिजेक्टच करायचं, आणि पर्टिक्युलर टाइम असाही असतो की काही जरी असलं तर ते ऍक्सेप्ट करायचं. तर ह्या दृष्टिकोनातून सुद्धा बरंच आता समजा बाय एक्झाम्पल लॉकडाऊनची कंडिशन चालू आहे, तुम्ही पर्टिक्युलरली दुकानामध्ये शॉपमध्ये गेल्यानंतर जे अवेलेबल असेल जसं असेल तसं तुम्ही ते ऍक्सेप्ट करता. तिथे तुम्ही कुठेच कशाही पद्धतीने टेस्टिंग करत बसत नाही. म्हणजे बाय एक्झाम्पल समजा ज्यावेळी रेग्युलर कंडिशन असते त्यावेळी काय होतं की तुम्ही टेस्ट करता एका दुकानामध्ये दुसऱ्या दुकानामध्ये, किंवा त्याच दुकानामध्ये जर 2-3 व्हरायटीज असले तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही कम्पॅरिझन करून घेता. पण आता सध्या सिच्युएशन काय होऊ शकते की समजा पर्टिक्युलर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे आहे, त्याच्यामध्ये तुमच्या पुढे समोर चॉईसच नसणार आहेत. हे आहेत ते एक तर घ्या किंवा एक तरी घेऊ नका, हा तुमच्याकडे ऑप्शन असू शकतो. अशा केसेसमध्ये सुद्धा आपण हे करस्पॉन्डिंग टेस्ट फॉलो होतो. ओके.
त्यानंतर काही सर्टन केसमध्ये आपल्याला पॉईंट. हॅलो हा बोला. हा बोला. तर टेस्ट नंबर 5 रँडमाइज कोणती टेस्ट असणार, रँडमाइज की नॉन रँडमाइज टेस्ट? नॉन रँडमाइज. नॉन रँडमाइज. हा कारण की तिथं इथे X झिरो व्हॅल्यू आले हा. ना, त्यामुळे नॉन रँडमाइज. नॉन रँडमाइज म्हणजे 0 किंवा 1 किंवा 0 अँड 1 याच्यामध्ये असेल तर आपण करस्पॉन्डिंग नॉन रँडमाइज, आणि अदर दॅन 0 अँड 1 कोणतीही व्हॅल्यू येत असेल तर त्याला आपण रँडमाइज. म्हणजे फॉर एक्झाम्पल टेस्ट नंबर 6 ही तुमची कोणती असेल, रँडमाइज की नॉन रँडमाइज? नॉन रँडमाइज. हा 0.55 आहे ना, हा ओके ओके. सो इट्स अ रँडमाइज. क्लिअर होत आहे. त्याच्यानंतर आणखीन एक म्हणजे 7 मध्ये आपण काय केलं की ऑल जे आपण 6 टेस्ट ज्या डिफाईन केल्या त्या सर्व 1 मायनस घेतल्या. मग ज्यावेळी 1 मायनस घेणार आहात त्यावेळी ती टेस्ट एक्झिस्ट होईल का? म्हणजे ती टेस्ट आहे असं आपल्याला कन्सिडर करता येईल का, किंवा ते टेस्ट फंक्शन आहे असं आपण सांगू शकेल का 1 मायनस केल्यानंतर? क्वेश्चन माझा क्लिअर होतोय का पहा. मी क्वेश्चन विचारलेला आहे 1 to 6 आपण ज्या काही टेस्ट डेव्हलप किंवा ज्या काही डिफाईन केल्या आहेत त्या टेस्ट जर 1 मायनस या फॉर्म मध्ये जर घेतल्या तर ते सर्व टेस्ट फंक्शन होतील का? बोला. क्वेश्चन क्लिअर झालंय का सर्वांना? समजा बाय एक्झाम्पल मी टेस्ट नंबर 1 घेतो. ओके. 1 टेस्ट ही 1 मायनसच्या फॉर्म मध्ये मला डिफाईन करायची आहे. टेस्ट नंबर 1 जी आहे ती मला 1 मायनसच्या फॉर्म मध्ये डिफाईन करायची आहे. ओके. सो मी ते डिफाईन करत असताना मी या पद्धतीने करेन 1 मायनस पाय ऑफ 1 एक्स. ओके. आता ही टेस्ट मला डिफाईन करायची आहे. तर ही टेस्ट डिफाईन करत असताना करस्पॉन्डिंग व्हॅल्यू काय सांगा पहिला. इफ थोडस मी माउस न राईट टेप करत आहे त्यामुळे इफ एक्स इज इक्वल टू 0 साठी, आणि दुसरी जी आपली आहे कंडिशन करस्पॉन्डिंग इफ एक्स इज इक्वल टू 1 साठी. याची व्हॅल्यू काय सांगा करस्पॉन्डिंग? 0. 1 मायनस करतो ना आपण, बरोबर ना, त्यामुळे ऑब्विसली काय म्हणता येतं 0 येणार आहे, आणि ह्या केसमध्ये काय म्हणणार आहे 1 येणार आहे. ओके. मग हे टेस्ट फंक्शन आहे का, हा पहिला क्वेश्चन. हो आहे. आहे. तर हे टेस्ट फंक्शन आहे. त्यानंतर एक दुसरा क्वेश्चन असा की हे टेस्ट फंक्शन जे आहे ते करस्पॉन्डिंग रँडमाइज का नॉन रँडमाइज? रँडमाइज्ड. रँडमाइज. हॅलो, रँडमाइज्ड आहे का? बोला. सर्वांना आवाज येतोय ना? हा आन्सर द्या. रँडमाइज का नॉन रँडमाइज? रँडमाइज्ड आहे सर. रँडमाइज्ड. रँडमाइजची डेफिनेशन काय नॉन आहे? रँडमाइज्ड. नॉन रँडमाइज टेस्ट. काय येणार आहे? नॉन रँडमाइज्ड. जरा थोडस रँडमाइज नॉन रँडमाइज विषयी जरा केअरली आपल्याला आन्सर सांगता येते. ओके. जास्त काही डिफिकल्ट नाही, परंतु तेच आपण रिपीट करतो किंवा पुन्हा परत आपण कन्फ्युजन स्टेज मध्ये जातो की बाबा ऍक्च्युली 0 आणि 1 साठी काय घ्यायचं आणि अदर दॅन 0 आणि 1 साठी काय घ्यायचं. ओके. सो त्याच्यावरती जरा थोडस
काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. ओके, ठीक आहे. म्हणजे काय झालं की ज्यावेळी आपण 1 - 5 of x ही टेस्ट आपण डिफाईन करतो त्यावेळी आपले टेस्ट फंक्शन एक्झिस्ट होतं, हा एक रिझल्ट प्रूव्ह म्हणजे सांगता येईल. आणि दुसरा रिझल्ट असा सांगता येईल का बघा, करस्पॉन्डिंग जर टेस्ट तुमची जर नॉन रँडमाइज असेल तर 1 - 5 of x ची येणारी टेस्ट सुद्धा तुमचे काय असणार आहे, नॉन रँडमाइज. बरोबर, हे दोन रिझल्ट याच्यातून तुम्हाला डिस्प्ले होतात का? येस ऑर नो? Yes. ओके. आता ही सेकंड टेस्ट जी आहे ते सेकंड टेस्ट ही तुमची कोणती आहे, रँडमाइज टेस्ट आहे. ओके, बरोबर. इथं सुद्धा सेम मला डिफाईन करायचं आहे. 1 - च्या फॉर्म मध्ये मला ही टेस्ट डिफाईन करायचं. 1 - च्या फॉर्म मध्ये मी जर टेस्ट डिफाईन केली तर मला सांगा आन्सर काय येणार. 1 - 5 of x. बोला. 0 0. 0 0 येईल का? पहिली स्थिती अशी असेल आपली, इफ x इज इक्वल टू 0 साठी, आणि दुसरी असणार आहे तुमची इफ x इज इक्वल टू 1. बोला पटकन कशा पद्धतीने आपल्या इथे आन्सर आहे. पहिला इफ x इज इक्वल टू 1 साठी काय आणलं सांगा, सॉरी 0 साठी. इतका काय जास्त वेळ विचार करावा लागणार का? 1 - 5 of 2 करतो ना, पण 1 - म्हणजे ऑब्व्हियसली फॉर f x इज इक्वल टू 1 - gamma. ओके, देन आफ्टर 0. 0. ओके. आता क्वेश्चन असा आहे की ही येणारी व्हॅल्यू ही याची रेंज काय असेल 1 - गॅमाचे? गॅमा बोला. गॅमा ची रेंज काय सांगितली आपण? गॅमा इज लाईज बिटवीन स्ट्रिक्टली 0 to 1. सो 1 - गॅमा ची रेंज काय असेल? झिरो टू वनच असेल. 0 to 1 येणार ऑब्व्हियसली, कारण की ज्यावेळी तुम्ही 1 पेक्षा लहान व्हॅल्यू 1 मधून सबस्ट्रॅक्ट करता, ऑब्व्हियसली येणारी व्हॅल्यू ही तुमची करस्पॉन्डिंग 0 to 1च असेल. ओके, मग मला सांगा ही टेस्ट रँडमाइज का नॉन रँडमाइज? रँडमाइज्ड. रँडमाइज. ओके, म्हणजे जर समजा रँडमाइज टेस्ट जर असेल आणि तुम्ही 1 - फंक्शन घेतला तर करस्पॉन्डिंग तुम्हाला मिळणारी टेस्ट सुद्धा काय असणार आहे, रँडमाइज. ओके, तर ह्यानुसार आपल्याला हे करस्पॉन्डिंग रिझल्ट वगैरे सांगता येतील. Okay, if phi is randomized, then 1 - phi is also randomized. If phi is non-randomized, then 1 - phi is also non-randomized. Okay. After that, critical region, जो कि अपन define करतो. Let script x be the sample space and C is a subset of script x. The subset C is said to be critical region of the test under the consideration if reject H naught. Reject H naught या कन्सिडरेशनच्या अंडर आपण सी हा डिपेंड करत असेल तर त्याला आपण क्रिटिकल रिजन म्हणतो. ओके, कारण की रिजेक्ट एच नॉट हा इम्पॉर्टंट आहे आणि हा सी हा तुमचा करस्पॉन्डिंग तुमच्या स्क्रिप्ट एक्स म्हणजे सॅम्पल स्पेसचा तुमचा सबसेट असणं गरजेचं आहे. ओके, तर सी हा तुमचा काय म्हणतो, क्रिटिकल रिजन. ओके, आता व्हेनेवर एक्स बिलॉंग्स टू सी, रिजेक्ट एच नॉट कधी, ज्यावेळी तुमचा एक्स हा सी बिलॉंग्स होईल, त्यावेळी तुम्ही रिजेक्ट करणार त्यावेळी सी हा तुमचा क्रिटिकल रिजन असणार आहे. ओके, ऑब्व्हियसली मग ऍक्सेप्टन्स रिजन काय असणार आहे तर ए, आणि तो स्क्रिप्ट एक्स मायनस सी म्हणजेच नथिंग बट द सॅम्पल स्पेस मायनस सी इज गिव्ह अस टू करस्पॉन्डिंग सी कॉम्प्लिमेंट, आणि तो आपण या पद्धतीने डिफाईन करू शकतो. ओके, त्यानंतरचा नेक्स्ट जो पॉईंट होता की आपण जे लास्ट वन डिस्कशन चालू होतं की एरर्स ऑफ डिसिजन्स, त्यामध्ये 2 टाइप्स एरर्स येणार आहेत. पहिला असेल तो तुमचा टाइप 1 एरर, दुसरा असेल तो टाइप 2 एरर. याच्यामध्ये टाइप 1 एरर हा तुमचा करस्पॉन्डिंग एच नॉट ट्रू असताना रिजेक्ट करता त्यावेळी येतो. परत टाइप 2 एरर हा तुमचा करस्पॉन्डिंग
H1 रिजेक्शनच्या बाबतीत म्हणजे ऍक्सेप्टन्स ऑफ H0च्या रिलेटेड येतो, ज्यावेळी तुमचा H1 हा ट्रू असताना. आणि याच्यानंतर जो यांना पार्ट आहे तो लेवल ऑफ सिग्निफिकन्स, की त्याच्यावर तुम्ही काल तुम्हाला थोडस सांगितलं होतं, विचारलं होतं. त्यानंतर अपेक्षित होतं की व्हॉट्सअपवरती काही जणांनी कम्युनिकेशन करावं, परंतु एकच फक्त रिप्लाय आला होता व्हॉट्सअपवरती, करस्पॉन्ड लेवल ऑफ आणि साईज ऑफ द टेस्ट साठी. ओके. आता काल तसं आपण जर पाहिलं तर जनरली आपण असं म्हणू शकतो की अल्फा म्हणजेच तुमची करस्पॉन्डिंग लेवल ऑफ सिग्निफिकन्स आहे, म्हणजेच साईज ऑफ द टेस्ट आहे, म्हणजेच टाईप 1 ऑफ एरर आहे. पण त्याच्यामध्ये थोडासा बेसिकली काही डिफरन्स आहे. तो कशा पद्धतीने आहे हे थोडस आता बघूया आपण. करस्पॉन्डिंग आपण अल्फाला लेवल ऑफ सिग्निफिकन्स कधी म्हणणार आहे, ज्यावेळी तुमची ही कंडिशन सॅटिस्फाय होईल तेव्हा. आता ही कंडिशन म्हणजे काय आहे कंडिशन, तर एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स. आता फाय ऑफ एक्स म्हणजे काय आहे, तुमचं टेस्ट फंक्शन आहे. टेस्ट फंक्शनचं एक्सप्रेशन घेणार अंडर द थीटा, कशाचे करस्पॉन्डिंग थीटाच्या, आणि थीटाची व्हॅल्यू कशी असणार आहे, फॉर ऑल थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H0. म्हणजे H0च्या अंडर येणारी थीटाची जी काय व्हॅल्यू असेल त्या थीटाच्या व्हॅल्यूसाठी ज्यावेळी तुम्ही पॅरामीटर फंक्शनचं एक्सप्रेशन फाइंड करणार आहात, त्याची व्हॅल्यू ही तुमची करस्पॉन्डिंग लेस दॅन ऑर इक्वल टू अल्फा असेल, त्यावेळी आपण अल्फा हा लेवल ऑफ सिग्निफिकन्स असणार आहे असं स्टेटमेंट सांगू शकतो. तेच आपण करस्पॉन्डिंग डेफिनेशनच्या फॉर्म मध्ये पाहतो. लेट फाय बी द टेस्ट फंक्शन टू टेस्ट H0 थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर द H0. Then the quantity alpha is said to be level of significance of the test phi of phi if कधी जर तुम्ही expectation of phi of x is less than or equal to alpha under the theta and theta belongs to parameter space under the H0. त्याच करस्पॉन्डिंग जेव्हा व्हॅल्यू फाइंड करता आणि ही व्हॅल्यू जर तुमची लेस दॅन इक्वल टू अल्फा असेल तर अल्फा तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स असणार आहे. हे क्लिअर होतंय. म्हणजे अल्फा म्हणजे काय आता हे तुम्हाला नोन आहे. करस्पॉन्डिंग टाईप 1 एररची प्रोबॅबिलिटी आपण फाइंड करतो. ओके. आता याच्यानंतर करस्पॉन्डिंग ह्या अल्फाच्या बाबतीत काही रिमार्क्स म्हणले तर फ्रॉम द डेफिनेशन इट इज क्लिअर दॅट इफ टेस्ट इज ऑफ लेवल अल्फा, जर एखादी टेस्ट तुमची जर अल्फा लेवलची असेल तर त्याच्यापेक्षा अल्फापेक्षा जर मोठी कोणतीही व्हॅल्यू घेतली तर ऑब्व्हियसली, समजा बाय एक्झाम्पल अल्फा इज इक्वल टू, आपण इथं जो आपण मोस्टली यूज करतो तो ती व्हॅल्यू 0.5. ओके. समजा करस्पॉन्डिंग टेस्ट जी आहे ती तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स ही तुमची 0.05 असेल, तर त्या टेस्टसाठी तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स अल्फा डॅश म्हणजे की जी त्याच्यापेक्षा ग्रेटर असणारी व्हॅल्यू, म्हणजे समजा 0.06 साठी सुद्धा 0.06 ही सुद्धा लेवल ऑफ सिग्निफिकन्स आहे असं सांगता येईल का त्या करस्पॉन्डिंग टेस्टसाठी? कारण की टेस्ट म्हणजे कोणती, तर तुमची फाय ऑफ एक्स ही तुमची टेस्ट असणार आहे. त्या टेस्टसाठी आधी ऑलरेडी आपली ही कंडिशन सॅटिस्फाय होणार आहे. एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर H0 इज लेस दॅन इक्वल टू अल्फा, ही कंडिशन आपली सॅटिस्फाय होणार आहे. आणि त्यावेळी अल्फाची व्हॅल्यू ही तुमची करस्पॉन्डिंग 0.05 होते. ओके. आता सेम टेस्ट करस्पॉन्डिंग लेवल ऑफ सिग्निफिकन्स 0.6 साठी सुद्धा आपल्याला कन्सिडर करता येईल का, किंवा त्याची लेवल ऑफ सिग्निफिकन्स 0.6 आहे हे सांगता येईल का? Yes or no? बोला. जरा पटकन आन्सर द्या. सांगता येईल का? येस और नो? बोला पटकन. समजा ही करस्पॉन्डिंग व्हॅल्यू जर लेस दॅन ऑर इक्वल टू 0.5 जर असेल, ही जर समजा लेस दॅन ऑर इक्वल टू 0.5 असेल, तर
ऑब्व्हियसली ही व्हॅल्यू लेस दॅन इक्वल टू 0.6 पिन असेलच ना. येस ऑर नो? येस. हो सर. बरोबर आहे ना. म्हणजेच काय, ज्यावेळी तुमचे पॉईंट म्हणजे 5% साठी जर लेवल ऑफ सिग्निफिकन्स ही तुमचे जस्टिफिकेशन जर ही टेस्ट करत असेल तर ऑब्व्हियसली ती टेस्ट तुमची 6% लेवल ऑफ सिग्निफिकन्स सुद्धा जस्टिफाय करणार आहे. ओके, म्हणजेच काय, फ्रॉम द डेफिनेशन इट इज क्लिअर दॅट इफ टेस्ट इज लेवल अल्फा इट इज ऑल्सो ऑफ लेवल अल्फा डॅश where alpha dash is a bigger than alpha. However, a test of level alpha need not be of level alpha double dash where alpha double dash is less than alpha. जर समजा तुम्ही पॉइंट म्हणजे 5% साठी लेवल ऑफ सिग्निफिकन्स पर्टिक्युलर टेस्ट आहे, त्यावेळी तुम्ही असं म्हणू शकत नाही की ती टेस्ट 4% साठी सुद्धा करस्पॉन्ड त्याची 4% लेवल ऑफ सिग्निफिकन्स असेल, हे आपण सांगू शकत नाही. कारण की बिगर व्हॅल्यू साठी वी विल ऍक्सेप्ट लेवल, बिगर लेवल ऍक्सेप्ट बट स्मॉलर किंवा लेस नाही ऍक्सेप्ट. ओके, म्हणजे थोडक्यात आपण हे प्रत्येक एक्झाम्पलद्वारे करस्पॉन्डिंग 0.5 पेक्षा ग्रेटर लेस दॅन इक्वल टू असेल 0.05 पेक्षा, तर ऑब्व्हियसली ते 0.06 पेक्षा ग्रेटर दॅन लेस दॅन इक्वल टू असेल. परंतु तीच केस जर आपण करस्पॉन्डिंग 0.45 साठी जर ते करायचे म्हणलं तर ते असू शकत नाही. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला जनरल कन्क्लुजन काय सांगता येईल, धस एव्हरी टेस्ट इज लेवल 1 टेस्ट. म्हणजे तुम्ही कोणतीही टेस्ट घेतली तर त्याची लेवल 1 ही असणारच आहे. धस एव्हरी टेस्ट इज अ लेवल 1, कारण की 1 पेक्षा तर ग्रेटर नाहीच आपण डील करत, त्यामुळे प्रत्येक टेस्टची लेवल 1 ही असू शकते. ओके, त्यानंतर तर नेक्स्ट जे साईज ऑफ द टेस्ट, म्हणजे जो की आपला मेन फोकस पॉइंट होता की साईज ऑफ द टेस्ट आणि लेवल ऑफ सिग्निफिकन्स याच्यामध्ये डिफरन्स काय. आता इथं पुन्हा मी एकदा हायलाइट करू इच्छितो की इथं आपण करस्पॉन्डिंग एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर H0 घेतो. इथंही आपण करस्पॉन्डिंग एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर H0च घेतो. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर H0. परंतु इथे एक ऍडिशनल कोणतं की सुप्रीमम व्हॅल्यू. सुप्रीमम व्हॅल्यू कशाची, त्या थीटाची. अंडर द H0 वाल्या जो थीटा असेल त्याच्या करस्पॉन्डिंग सुप्रीमम व्हॅल्यू आपण फाइंड करतो. मग हा प्रश्न सुप्रीमम व्हॅल्यू फाइंड करण्याचा प्रश्न कुठे येणार आहे किंवा कधी येणार आहे, ज्यावेळी तुमचा पॅरामीटर स्पेस अंडर H0 हा तुमचा कंपोजिट फॉर्म मध्ये असेल, त्यावेळी तुम्हाला मोर दॅन 1 व्हॅल्यू ऑफ थीटा ऑब्झर्व होणार आहेत. आणि त्या मोर दॅन 1 व्हॅल्यू मधले करस्पॉन्डिंग ज्यावेळी तुम्हाला साईज ऑफ द टेस्ट फाइंड करायचं आहे, त्यावेळी तुम्ही मॅक्झिमम व्हॅल्यू ज्या पॅरामीटरसाठी येते, एक्सपेक्टेशनची व्हॅल्यू ज्या पॅरामीटरसाठी मॅक्झिमम येते, ती येणारी मॅक्झिमम व्हॅल्यू म्हणजे तुमची साईज ऑफ द टेस्ट असेल. म्हणजेच साईज ऑफ द टेस्ट आणि लेवल ऑफ सिग्निफिकन्स याच्याशी जर कंपॅरिझन करायचं असेल तर तुम्हाला साईज ऑफ द टेस्ट ही तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स पेक्षा ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू असणार आहे. हे क्लिअर होतंय का बघा. तुमची करस्पॉन्डिंग येणारी व्हॅल्यू ही आपण डिफाईन कशी करतो, लेवल ऑफ सिग्निफिकन्स इज लेस दॅन ऑर इक्वल टू अल्फा, आणि अल्फा ही तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स आहे. अल्फा पेक्षा एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स ची व्हॅल्यू ही तुमची लेस दॅन ऑर इक्वल टू, ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्यानंतर अल्फा ही तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स होते. म्हणजे अल्फा पेक्षा सुप्रीमम ऑफ एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स हे सुद्धा ऑलवेज तुमचं लेस दॅन ऑर इक्वल टू असणार आहे. त्यामुळे कोणत्याही टेस्टच्या बाबतीत एक रिझल्ट लक्षात ठेवा, साइज ऑफ द टेस्ट इज ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू लेवल ऑफ सिग्निफिकन्स. साइज ऑफ द टेस्ट इज ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट. आता हे आपण कशा पद्धतीने सांगू शकतो, तर रिमार्क मध्ये ते मी मेन्शन केलेलं आहे. आता हा सुप्रीमचा प्रश्न कुठे येणार आहे ते सुद्धा मी इथं तुम्हाला पेन्सिलनं मेन्शन केलेलं आहे. सुप्रीमम इफ वी हॅव कंपोजिट ऑर मोर दॅन 1 एलिमेंट इन पॅरामीटर स्पेस अंडर H0. अंडर H0 जर तुमच्या एकापेक्षा जास्त व्हॅल्यू जर असतील तर इथं सुप्रीमचा प्रश्न येणार आहे. अदरवाईज तुमची करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट अँड लेवल ऑफ सिग्निफिकन्स ही सेमच असणार आहे. हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा. रिझल्ट जो आहे तो करस्पॉन्डिंग इफ टेस्ट फाय ऑफ इज ऑफ लेवल अल्फा, देन वी हॅव
एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू अल्फा. आणि ज्यावेळी आपण करस्पॉन्डिंग साईज ऑफ द टेस्टचा विचार करतो त्यावेळी सुप्रीमम थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट, एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर थीटा विच इज लेस दॅन इक्वल टू अल्फा. या दोन्हीच्या ह्याच्यावर आपण सांगू शकतो विच इज लेस दॅन इक्वल टू अल्फा. म्हणजेच corresponding size of the test is always less than or equal to level of the test. Size of the test is always less than or Hello, sir. equal to. हा बोला. हा बोला. Sir, instead of supremum, we use infimum. Then what will happen? सुप्रीममच्या जागी Infimum use केला तर. इन्फिमम जरी यूज केला तरी ह्या रिलेशन मध्ये काही चेंजेस येणार नाहीत. रिलेशन मध्ये का चेंजेस येणार नाहीत की कारण की इन्फिमम आणि सुप्रीमम या दोन्हीही व्हॅल्यू करस्पॉन्डिंग तुमच्या अंडर द एच नॉट सी रिलेटेड असेल. म्हणजे बाय एक्झाम्पल समजा की तुमचा एच नॉट जो आहे हा करस्पॉन्डिंग .4 आणि 0.6 साठी आपण जर जस्टिफाय करायचं म्हणलं, ओके, मग याच्यामध्ये मला सांगा इन्फिमम व्हॅल्यू कोणती असेल? बोला, इन्फिमम कोणते येणार आहे? हा पटकन आन्सर द्या. आवाज येतोय का? हा बोला ना, आवाज येतोय ना? किंवा समजा हे फंक्शनच्या रिलेटेड आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू काढली किंवा मिनिमम व्हॅल्यू काढली तर ऑब्व्हियसली ही जी व्हॅल्यू आहे किंवा याची एक्सप्रेशनची व्हॅल्यू ही तुमची ऑलवेज लेस दॅन ऑर इक्वल टू अल्फा आहे आणि अल्फा म्हणजे तुमची लेवल ऑफ सिग्निफिकन्स आहे. त्यामुळे ह्या रिलेशन मध्ये काहीही चेंजेस होणार नाहीत. ओके, म्हणजे याच्यामध्ये हा बोला. नाही ओके. हा ओके, क्लिअर होतोय का? म्हणजे कोणतीही तुम्ही जर व्हॅल्यू, आपण हे एक्झाम्पल थ्रू पाहणारच आहोत आणि करस्पॉन्डिंग साईज ऑफ द टेस्ट साठीचे एक्झाम्पल आता बघणार आहोत आपण. आणि त्यानंतर मग टाईप 1 आणि टाईप 2 एररचे करस्पॉन्डिंग आणि पॉवर ऑफ द टेस्ट साठीचे आपण एक्झाम्पल पाहतात. ओके, बेसिकली एक लक्षात ठेवा की इथं सुप्रीमम व्हॅल्यू आणि त्याचं येणारं रिलेशन म्हणजे साईज ऑफ द टेस्ट आणि लेवल ऑफ द टेस्ट ह्याच्यामध्ये असणारं रिलेशन. ओके, आफ्टर दॅट एक्झाम्पल. आता ह्या एक्झाम्पल मध्ये टेस्ट फंक्शन आपण कोणते कन्सिडर करतोय, जे की आपण थोड्या वेळापूर्वी डिफाईन केले होते. कुठे डिफाईन केले होते तर टेस्ट फंक्शन साठी आपण करस्पॉन्डिंग हे 6 टेस्ट फंक्शन आपण डिफाईन केले आहेत. ओके, ह्या 6 टेस्ट फंक्शन पैकी मी फर्स्ट वन टेस्ट फंक्शन आता कन्सिडर करतोय करस्पॉन्डिंग साईज ऑफ द टेस्ट फाइंड करण्यासाठी. एक्झाम्पल एक्स फॉलोज बर्नॉली विथ पॅरामीटर थीटा एच नॉट. हा तुमचा थीटा इज इक्वल टू 0.4 आहे. H1 थीटा इज इक्वल टू 0.8. ओके, आता टेस्ट फंक्शन जे आहे ते करस्पॉन्डिंग 1 इफ एक्स इज इक्वल टू 0 अँड 0 इफ एक्स इज इक्वल टू 1. आता करस्पॉन्डिंग आपल्याला अंडर द एच नॉट फाइंड करायचं, म्हणजे थीटा नॉट साठी आपल्याला व्हॅल्यू फाइंड करावी लागेल. जसं की आपण थीटा इज इक्वल टू थीटा नॉट म्हणतो त्या पद्धतीप्रमाणे मग व्हॅल्यू काय म्हणणार आहे की करस्पॉन्डिंग 1 अँड इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 0 अँड 0 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 1. आता 0 इंटू असल्यामुळे ह्या प्रोबॅबिलिटीचा काहीच प्रश्न येणार नाही. पहिला प्रश्न फक्त प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू 0 आणि एक्स इज इक्वल टू 0 साठी प्रोबॅबिलिटी काय असते इन अ केस ऑफ बर्नॉली? बोला. बर्नॉलीच्या केसमध्ये एक्स इज इक्वल टू 0 साठी प्रोबॅबिलिटी काय असते? 1 मायनस पी. 1 मायनस पी. ओके, आता इथं आपण काय घेतलंय? थीटा घेतलाय, त्यामुळे 1 मायनस थीटा. पण तो थीटा अंडर करस्पॉन्डिंग आपला एच नॉट. एच नॉट म्हणजे थीटा नॉट. 1 मायनस थीटा नॉट. थीटा नॉटची व्हॅल्यू काय आहे आपली? 0.4 आहे. सो इथं मी 0.4 घेतले आणि करस्पॉन्डिंग याची साईज ऑफ द टेस्ट काय म्हणतात तुमची? 1 मायनस 0.4 म्हणजे 0.6 बी द साईज ऑफ द टेस्ट. त्या केसमध्ये आपल्याला सुप्रीमम पाहण्याची किंवा मॅक्झिमम पाहण्याची गरज लागली नाही, कारण का ओनली 1 व्हॅल्यू होती.
इथे काय होते, फक्त ओनली 1 व्हॅल्यू होती. परंतु एक दुसरी लगेच केस कन्सिडर करता येईल. याच्यामध्ये थिटा बिलॉंग्स टू 0.4 और 0.6, म्हणजे थिटाची व्हॅल्यू ही तुमची 0.4 असेल किंवा 0.6 असेल. ओके. आता इथं जी टेस्ट आहे, हे टेस्ट फंक्शन फाय ऑफ एक्स इज इक्वल टू 1 इफ एक्स इज इक्वल टू 1 साठी घेतलेलं आहे मी, आणि पाठीमागचं टेस्ट फंक्शन हे 1 इफ एक्स इज इक्वल टू 0 साठी. हे एक लक्षात ठेवा. कारण की हे एक्झाम्पल म्हणजे ही टेस्ट जे आहे ते तुम्हाला या केसमध्ये पुन्हा परत सॉल्व्ह करायचे आहे. हे होमवर्कसाठी असेल. ओके. त्यासाठी मी घेताना इथं चेंज करून घेतलेलं आहे. इफ एक्स इज इक्वल टू 1, ह्या केसमध्ये काय म्हणतात, साइज ऑफ द टेस्ट फाइंड करत असताना सुप्रीमम थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस अंडर द एच नॉट, एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स अंडर थीटा. मग सुप्रीमम एच नॉट म्हणजे काय, सुप्रीमम थीटा बिलॉंग्स टू 0.4 अँड 0.6, म्हणजे सुप्रीमम म्हणजे नथिंग बट आपल्याला मॅक्झिमम व्हॅल्यू फाइंड करावं लागेल थीटाची व्हॅल्यू 0.4 असताना आणि थीटाची व्हॅल्यू 0.6 असताना. ओके. मग ज्यावेळी थीटाची व्हॅल्यू 0.4 असताना आणि थीटाची व्हॅल्यू 0.6 असताना त्या एक्सपेक्टेशन ऑफ फाय ऑफ एक्स ची व्हॅल्यू काय येते ते सांगा मला. मला एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे इन केस ऑफ theta is equal to 0.4 and in case of theta is equal to 0.6. बोला. झिरो 0.4 and 0.6. 0.4 आणि 0.6. कारण की आपलं काय केस आहे, एक्स इज इक्वल टू 1 म्हणजे ऑब्व्हियसली पी म्हणजे इथं थीटा म्हणजे थीटाची 0.4 आणि 0.6 आहे. ओके. मग मॅक्झिमम म्हणजे तुमचे काय आले 0.6. ओके. ह्या केसमध्ये तुमची साईज ऑफ द टेस्ट काय आले 0.6. या पद्धतीने आपल्याला ह्या व्हॅल्यूज फाइंड करता येतात. आता करस्पॉन्डिंग आणखीन एक एक्झाम्पल जे आहे त्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला करस्पॉन्डिंग गॅमाची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आता गॅमाची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी आपण काय यूज करणार आहोत, तर साइज ऑफ द टेस्ट इज 0.45 हे आपण कन्सिडर केलेलं आहे. साइज ऑफ द टेस्ट काय आहे तुमची करस्पॉन्डिंग 0.45. तर साइज ऑफ द टेस्टचा यूज करून आपल्याला गॅमाची व्हॅल्यू फाइंड करता येईल. ऑब्व्हियसली ॲज पर द फॉर्म्युला सुप्रीमम करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट हे 0.45 दिलेले आहे. मग 1 इंटू समथिंग केल्यानंतर आपल्याला हे करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट मिळेल 0.4 प्लस गॅमा इंटू 0.6 आणि आफ्टर सॉल्विंग वी गेट द व्हॅल्यू ऑफ गॅमा. ओके. अशा पद्धतीने काही एक्झाम्पल्स आपल्याला फाइंड करता येऊ शकतात. आता ह्याच्यानंतर करस्पॉन्डिंग काही एक्झाम्पल्स मी होमवर्कसाठी दिलेले आहेत. त्यामध्ये एक्स फॉलोज नॉर्मल θ1 h नॉट थीटा इज इक्वल टू 0 अगेन्स्ट h1 थीटा इज इक्वल टू 1. आफ्टर दॅट फॉर दॅट पर्टिक्युलरली टेस्ट फंक्शन जे फर्स्ट वन आहे 1 इफ एक्स इज ग्रेटर दॅन 0 अँड 0 अदरवाइज फाइंड साइज ऑफ द टेस्ट. हे कॉमन सर्वांच्यासाठी आहे. दुसरी टेस्ट जी आहे ती तुमची इज इक्वल टू 1 इफ एक्स इज ग्रेटर दॅन 0.5 0 अदरवाइज. आणि त्यानंतर आता हा ए पार्ट आहे, हा तुमचा काय आहे ए पार्ट. याच्यामध्ये करस्पॉन्डिंग h0 आणि h1 ह्या फॉर्म मध्ये होते. त्यानंतर करस्पॉन्डिंग सेकंड वन पार्ट साठी h0 ची जी केस आहे ती थीटा इज लेस दॅन इक्वल टू 0 आणि h1 हा तुमचा थीटा इज ग्रेटर दॅन 0 आणि इथे टेस्ट चे फंक्शन डिफाइन केलेलं आहे आपण 1 x इज ग्रेटर दॅन 0 अदरवाइज. ह्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला साईज फाइंड करायची आहे. साइज ऑफ द टेस्ट कोणते ते फाइंड करा. त्याच्यानंतर त्याच्या सिमिलर एक एक्झाम्पल आणखीन एक दिलं आहे, त्याच्यामध्ये साइज फाइंड करायचं. ह्या एक्झाम्पल साठी तुम्ही ट्राय करा. ह्याचा आन्सर फाइंड केला तर बेस्टच होईल. नाही फाइंड केलं तर आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये याचा आन्सर डिटेलमध्ये पाहूया. नो प्रॉब्लेम. परंतु ट्राय करा. आहे मला वाटतं की तुम्ही सर्वजण फाइंड करू शकता. आणि याच्या आन्सरच्या बाबतीत काय डाऊट नसावा. त्याचबरोबर इथं आपण एक्झाम्पल मध्ये फक्त टेस्ट 1 साठी आपण साईज फाइंड केली आहे. तुम्हाला टेस्ट 2, 3, 4, 5 आणि 6 या 6 याच्यासाठी तुम्हाला साईज फाइंड करायचे.
त्यानुसार हे वर्कआउट करायचे आहे. ह्या नोट्स मी तुम्हाला लगेच मी जो आपला करस्पॉन्डिंग लास्ट वन गुगल क्लासरूमचा जे क्लासरूम होता त्यावरतीच तुम्हाला मी शेअर करतोय. त्याचं करस्पॉन्डिंग पेपर, प्रिव्हियस पेपर आणि हा पेपर आपण तिथेच करस्पॉन्डिंग नोट्स तुम्हाला दिल्या जाते. ओके, काही डाऊट असेल तर विचारा. ऍक्च्युली हे एक्झाम्पल तुम्हाला बोर्डवरती सॉल्व्ह करून दाखवायचे होते, परंतु इलेक्ट्रिसिटी कट झाल्यामुळे त्याचा थोडंसं पॉसिबल नाही. हा बोला, काही डाऊट वगैरे? अजून मी लेफ्ट होण्यासाठी किंवा लेक्चर स्टॉप करतोय असं काय सांगितलेलं नाही. कुणाचे काही डाऊट आहेत का? यस, नो? नो सर. एनी अदर? ओके, ठीक आहे. मी हे नोट्स शेअर करतोय. आजचा होमवर्क तुमच्या लक्षात आला असेल. साईज फाइंड करायची आहे दिलेल्या जे 6 फंक्शन आहेत त्याच्यासाठी. त्याचबरोबर जे होमवर्क मध्ये जे होमवर्क साठी नाही दिले, परंतु तुम्ही ते सॉल्व्ह करून ट्राय करा. काय होत आहे, नसेल तर आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये त्याविषयी आपण डिस्कशन करणारच आहोत. ओके, ठीक आहे. तर आपण इथं थांबूया.